छत्रपतींचा विचार म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आपल्या निवडणूक एफिडेविट मध्ये रश्मी ठाकरेचे 19 बंगलो घोषित केले नाही। उद्धव ठाकरे यांनी हा गुन्हा केला। मे 2020 मध्ये निवडणूक एफिडेविट मध्ये आणि म्हणून आता हे सिद्ध झालं आहे। ग्राम पंचायतनी मला रिपोर्ट पाठवला, सीईओ जिल्हा परिषदनी कबूल केलं 19 बंगले होते। ग्राम पंचायतनी पंचनामा करून त्याची घरपट्टी पहिली 6 वर्ष अन्वय नाईकनी भरली, 8 वर्ष रश्मी ठाकरेनी भरली आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःची खुर्शी वाचवण्यासाठी 19 बंगलो गायब केले। आणि ह्या गायब केल्या प्रकरणात तत्कालीन जिल्हा परिषद सीईओ कोणतं नाव किरण पाटील तत्कालीन जिल्हाधिकारी निधी चौधरी ग्रामसेवक यांनी या प्रकारातली फोर्जरी केली आहे। निधी चौधरी आणि किरण पाटीलनी ग्रामसेवकांवर दबाव आणून रेकॉर्ड मिटवले, फोर्जरी केली, म्हणून त्यांच्या विरोधात इंडियन पिनल कोड भारतीय दंड संहिता कलम 415, 420, 467, 468, 471 अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही देवदंडा पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टरकडे केली आहे। या विषयात ग्राम विकास मंत्री गिरीश महाजनांनी रिपोर्ट मागवला आहे। पुढच्या आठवड्यात हा रिपोर्ट त्यांच्याकडे येणार। मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं आहे की पोलिसांनी 7 दिवसात याचा तपास करून FIR दाखल करावा लागणार। उद्धव ठाकरेंनी रश्मी ठाकरेचे बंगले गायब केले, मुख्यमंत्री कार्यालयाचं दडपण होतं। त्यांनी निधी चौधरी आणि किरण पाटीलला सांगितलं की हे सगळे रेकॉर्ड गायब करा। हे सरकारी अधिकारी आहे, उद्धव ठाकरे त्या मातोश्रीचे कर्मचारी झाले होते। 13 वर्षाचे रेकॉर्ड गायब कसं करू शकतात? यात त्यांनी सांगावं की रश्मी ठाकरेंनी अन्वय नाईकनी चिटिंग केलं होतं, फ्रॉड केलं होतं, बंगले नसताना घरपट्टी 13 वर्ष भरली आणि म्हणून हे प्रकरण दबून राहिलं होतं। आता शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर जो पहिला रिपोर्ट आला त्यात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतनी कबूल केला आहे 19 बंगलो होते आणि रिपोर्ट रेकॉर्ड आम्ही 2022 मध्ये मिटवला, कारण की मुख्यमंत्री कार्यालयातून दडपण आलं होतं, हे त्यांनी लिहून दिलं आहे।